नाव सांगा. गणेश मूर्ती गवळी, गाव कुर्डू, तालुका माडा, जिल्हा सोलापूर. बोरसाठी पॉईंट म्हणजे अगोदर किती बोर झाले तुमचं? याच्या अगोदर 3 झालेत, पण अजून समाधानकारक पाणी मिळालेलं नाही. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी पुढे जाण्या अगोदर जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद. तेवढं पाणी येऊन कसं आपला मेळ लागायचा. रान डासळतंय कडे ना, दासवतंय काय? हलका असल्यामुळं म्हणजे पुन्हा पाण्यासंग मटेरियल आलता का? होय, हा, मग 100% रान दासळतंय. रास्त म्हणजे डासळाय चालूच आहे म्हणायचं. चालू जाय डासायला. ती नुसतं म्हणजे पाणी आपलं तर पाणी साठल्यावर नुसतं पाणी फेकाय पाहिजे होतं. त्याबरोबर माल फेकला असेल लाल तांबरूट डासळती. मग तुमच्यातलं पडता कोरडा पडता का मला वाटतं बघा. मग ते कोरडा मग कोरडाच येत होता बाहेर. कोरडं सगळं रान बादच आहे बघा मग तुमचं तेवढं ते. बर चालतंय. झाला आपला पॉईंट दाखवून. तर या ठिकाणी मी तुम्हाला एकदा ही झरी चेक करून दाखवतो. तर या ठिकाणी झाला ही पॉईंटचा सेंटर. आपल्याला 210 फुटाच्या अगोदर सुरुवात होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी कंपल्सरी 1.5 इंची पाणी उपलब्ध होईल. सरासरी 1.5 इंचीपर्यंत पाणी उपलब्ध होईल. झाला पॉईंट व्यवस्थित. घ्या पूजा करून. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 200 फुटावर पाण्याची सुरुवात झालेली आहे 1 इंची. पण या ठिकाणी लाल तांबरूट डासळत असल्यामुळे हा एवढ्याच पाण्यावर बोर बंद करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी कुर्डू गावामध्ये आता आपलं 31 पॉईंटला फुल पाणी मिळालेलं आहे आणि ह्या ठिकाणी ह्या 32व्या पॉईंटला मध्यमवर्गीय पाणी मिळालेलं आहे रान डासळत असल्यामुळे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही आणखीनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.